कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. रत्नागिरी तालुक्यातील गणपतीपुळे सागरी मार्गावरील आरेवारे समुद्रकिनारी शनिवारी सायंकाळी म्हणजे आज एक भीषण दुर्घटना घडली. फिरण्यासाठी गेलेल्या एकाच कुटुंबातील 4 जण, ज्यामध्ये 3 महिला आणि एका पुरुषाचा समावेश असून त्यांचा समुद्रात बुडून दुर्दैवी मृत्यू झालाय. आणि या घटनेमुळे रत्नागिरी परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जाते. या 4घांना समुद्रातील पाण्याचा अंदाज न आल्यानं त्यांचा बुडून मृत्यू झालाय. या दुर्घटनेनं ओसवाल नगर भागासह संपूर्ण रत्नागिरीमध्ये खळबळ उडाली आहे. प्राप्त झालेल्या माहितीनुसार ठाणे मुंब्रा येथील उजमा शामशुद्दीन शेख वय वर्ष 18 आणि उमेरा शामशुद्दीन शेख वय वर्ष 29 या दोघी आपल्या नातेवाईकांकडे म्हणजेच रत्नागिरीमध्ये आलेल्या होत्या. शनिवारी सायंकाळी त्या रत्नागिरीतील ओसवाल नगर येथील 2 नातेवाईकांसोबत आरेवारे समुद्रकिनारी फिरण्यासाठी गेल्या. या 4 जणांमध्ये जुनेद बशीर काजी वय वर्ष 30 ओसवाल नगर राहणार, जैनब जुनेद काजी वय वर्ष 28 राहणार ओसवाल नगर रत्नागिरी यांचाही यामध्ये समावेश आहे. समुद्रात उतरलेल्या 4ही जण अचानक आलेल्या मोठ्या लाटेमध्ये पाण्यामध्ये ओढले गेले आणि यामध्ये पाण्याचा अंदाज न आल्यानं या 4घांचा बुडून मृत्यू झालाय. अवघ्या काही मिनिटांमध्ये 4ही जण खोल समुद्रामध्ये बुडाल्यानं 4ही जणांचा बुडून मृत्यू झालाय. दरम्यान समुद्र खवळलेला होता आणि पावसामुळे परिस्थिती आणखीनच धोकादायक झाली होती. मात्र 4घांनीही समुद्रात उतरण्याचा निर्णय घेतला. त्यावेळी आलेल्या महाकाय लाटांनी त्यांना अचानक ओढलं आणि काही क्षणांमध्ये ते पाण्यामध्ये गटांगळ्या खाऊ लागले. घटना घडली आरेवारी समुद्रकिनारी मुंबईचे 2 आणि स्थानिक 2 असे 4 जणांचा मृत्यू झालाय. या संदर्भात नागरिकांसाठी आपण काय सांगणार? आरे बीचवर आज संध्याकाळच्या वेळी 4 इसम, त्यात एक पुरुष आणि 3 महिला वय 36, 28, 22 आणि 19 असे मयत झालेले आहेत. संध्याकाळच्या वेळी ते आरे बीचवर पोहण्यासाठी म्हणून गेलेले होते. तर स्ट्रॉंग जे करंट होता समुद्राचा त्याने त्यांना मध्ये ओढून नेलं. तिथे असलेले जे रक्षक होते त्यांनी त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, पण करंट समुद्राचा खूप स्ट्रॉंग असल्याने ते वाहून गेले आणि त्याच्यात दुर्दैवी त्यांचा मृत्यू झालेला आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये येणाऱ्या सर्व नागरिकांना, पर्यटकांना विनंती की कृपया त्यांनी समुद्रामध्ये यावेळी भारतीय ओहोटीचा स्ट्रॉंग करंट चालू असतात आणि पाऊस पण खूप आहे, तर त्यांनी समुद्रामध्ये उतरू नये अशी त्यांना विनंती करतो. कारण यामध्ये ॲक्सिडेंट घडण्याची शक्यता आहे. कुणी असे करत असल्यास त्याच्यावर कारवाई करण्यात येईल. तर समुद्रामध्ये घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थ आणि स्थानिक बचाव पथकांनी तत्काळ मदतीसाठी धाव घेतली. मोठ्या प्रयत्नानंतर सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास 3घांचे मृतदेह सापडले आणि त्यानंतर एकाचा मृतदेह सापडला. घटनास्थळी पोहोचलेले ग्रामीण पोलीस ठाण्याचे निरीक्षक राजेंद्र यादव आणि त्यांच्या पथकानं संपूर्ण घटनेचा आढावा घेतलाय. मृतदेह जिल्हा रुग्णालयामध्ये आणण्यात आलेलं असून पोस्टमार्टमसाठी कार्यवाही सुरू आहे. पोलिसांनी पूर्वीच या भागामध्ये समुद्रात उतरण्यावर बंदी घातली होती. मात्र पर्यटनाचा आनंद घेण्याच्या नादात अनेक जण ही सूचना दुर्लक्षित करतात. प्रशासनानं नागरिकांना समुद्र किनाऱ्यांवर जाताना अत्यंत सावध राहण्याचं आणि अधिकृत सूचनांचं पालन करण्याचं आवाहन केलंय. तेजस बोरगरे, कोकण कट्टा न्यूज, रत्नागिरी.